उन्हाळ्याचे दिवस आहेत, वीज नाही, 18 तास वीज नसते. मुलगी 12वीला आहे, महत्वाचं वर्ष आहे. नुसत्या घोषणा होतात आणि आश्वासनं देतात. आणि विनोद म्हणजे केंद्रात वीज मंत्री महाराष्ट्राचेच बरं का. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. ते काय म्हणतात, शिवसेनेला शेतीतलं काय कळतं? नसल कळत, पण शेतकऱ्यांची अश्रू कळतात ना. तुम्हाला कळत होतं ना कृषी मंत्री होताना? महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या का करतो? कारण तुम्ही शेती सोडून क्रिकेटच्या नादी लागलाय ना. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. डिझेल, पेट्रोल, गॅस घ्या, केरोसिन घ्या. आधी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 35 रुपये वाढवायचे आणि मग इलेक्शन जवळ आलं की 5-7 रुपये कमी करायचे. म्हणजे ते सेल लागतो ना तसं. आधी लेबल लावायची आणि मग डिस्काउंट द्यायचं. पुन्हा पुन्हा तेच तेच कसं विसरतो आपण. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. व्यारेज घेतली होती, सगळे पैसे एकदम मिळाले. म्हटलं चला रिटायरमेंटची सोय झाली. विश्वासानं बँकेत ठेवली आणि बँकच बुडाली. आता मारतोय चक्रा. हे असल्या बँका आणि पतपेढ्या कोणत्या पुढाऱ्यांच्या येतो? ह्या निवडणुकीत त्यांना धडा शिकवा. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. पहिलं मत समजूतदारपणेच देणार. आधी समजून घेतलं कोण कोण कॅन्डिडेट आहेत, आपल्या हितासाठी कोण लढणार, महाराष्ट्राचा आवाज दिल्लीत कोण उठवणार. नाहीतर आपल्या राज्यात आपणच परके. अहो निदान आता तरी आपली एकी राखलीच पाहिजे. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. अतिरेकी समुद्र मार्गाने आले हा नेव्हीचा दोष. हल्ला मुंबईवर झाला ही राज्य सरकारची बाब. देशातली घटना म्हणून दिल्ली जबाबदार. आठवतो तो मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीचा तमाशा. त्यांना काय वाटतं, लोक हे सगळं विसरतील? नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. विसरून कसं चालेल? केवढे भयंकर बॉम्बस्फोट झाले. जखमींना इस्पितळात नेत होते. आपले मंत्री थोड्या थोड्या वेळाने कॅमेरा समोर येत होते, नवीन नवीन जोधपुरी घालून. प्रचंड प्रचंड चीड येत होती हो. पण काय करणार, मंत्री महाराष्ट्राचेच ना. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. उद्धव साहेबांनं आंदोलनं केली, दिल्ली शोरांच्या पायाखालची वाळूच सरकली. अहो पॅकेज जाहीर झालं, पण काय, गाई दिल्या त्या भाकड. पंप अवजारं दिली, पण तिथंही मलई खाल्ली. असल्या बोगस अवजारांचं प्रदर्शनच शिवसेनेनं भरवलं होतं. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. आता महाराष्ट्रात असं काय नव्हतं की टाटाला नॅनो प्रकल्प दुसरीकडे न्यावंसं वाटलं. राज्यकर्त्यांची इच्छाशक्ती. वीज नाही, कोणती इंडस्ट्री येणार हो? नाही, यंदा यांना झटका दिलाच पाहिजे. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. CST स्टेशनवरून जीव मुठीत घेऊन निघालो. धाडधाड आवाज, किंकाळ्या, रक्त. सलाम मुंबई. पुन्हा दुसऱ्या दिवशी कामावर हजर. पण आता रोज सकाळी घरून निघताना घरी सगळ्यांना नमस्कार करूनच निघतो, कारण संध्याकाळी परत याची गॅरंटी नसते ना. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. असं बघा, तेव्हा इंदिराबाईंनी काढलं होतं गरिबी हटाव. हटली का? अहो गरीब हटला. आताच्या बाईंनी काढलं आम आदमी जय हो. मतं घेतली की आम जाणार, गुटली राहणार. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. अहो किती वाढली महागाई. तेल बघा, तांदूळ, धान्य. अहो कोथिंबिरीची जुडी देखील 100-150 रुपयांपर्यंत गेलेली. मुलांचं शिक्षण, त्यांच्या क्लासेसचे खर्च, हे सगळं कसं जमवायचं? पास झालं. आता मोका आलाय. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. म्हणजे मी टोटली कन्व्हिन्स झाली. इट्स कूल टू वोट. मी वोट करणार. कुणाला? अहो हिरोगिरीला तर नक्कीच नाही. आय नो. आपला आवाज, आपला रिप्रेझेंटेटिव्ह पाठवायचाच. इट्स अन इलेक्शन, नॉट अन इव्हेंट मॅनेजमेंट. नाकारते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. पहिल्या प्रथम कोकणाचा जा काय विकास दिसतोय ना, हा शिवसेनेनेच केलेला आहे. नंतर झाला काय, सगळाच दशावतार.
नुसतीच हवेत तलवार चालवायची आणि नाका जाऊन तिकडे दिल्लीत रगडायची. अरे दिल्ली काबीज करायची जिगर आहे कोकणी माणसात. नाकर्ते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. दरवर्षी बजेट दाखवतात. अहो मंत्री शेरोशायरी करतात, बाकीचे आपली बाकं वाजवतात. नाही त्यातलं आपल्याला काही कळत नाही, पण प्रत्येक वेळी बजेट झालं की महागाई आपली वाढतेच. अहो मग आमच्यासारख्यांना घर घेणं कधी परवडणारच नाही का? नाकर्ते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. पगार पुरत नाही, महागाई वाढली आहे, पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेत, जगात सगळीकडे तेलाच्या किमती उतरल्या. मग इथे का नाही? देशात सगळ्यात महाग पेट्रोल डिझेल फक्त महाराष्ट्रातच का? पेट्रोलियम मंत्री इथलेच म्हणून की काय? नाकर्ते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. ते काय सांगायलेत, शेतीला वीज पंप फुकट देऊ. अरे मेहरबानी करताय का थट्टा? हां म्हणे पंप देणार पण वीज कोण देणार? काही नाही, नुसतं मत मागण्याची नाटकं आहे. लय पिळले शेतकऱ्याला, पण आता शेतकरी येडा राहिलेला नाही. बस आता दे धक्का. नाकर्ते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. गेटवे पर मैंने भी कैंडल्स जलाई थी, सॉलिडारिटी दिखाई थी. ऐसे कैसे भूल सकते हैं? वो 26/11, वो 70 घंटे. मैं भी कभी वोट करने नीचे नहीं उतरती थी, लेकिन इस बार तय किया है, मौका है, निकम्मों को हटाना है. नाकर्ते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. भाषावार प्रांतीय रचना झाली. तुम्ही तेव्हापासूनच बघा ना, बजेट असो, रेल्वे असो, कुठल्याही योजना असोत किंवा सीमावाद असो, महाराष्ट्रावर नेहमीच दुजाभाव. आता मात्र तिथे डरकाळ्या फोडणाऱ्या वाघांनाच पाठवा. नाकर्ते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. म्हणजे गंमत बघा, तंटामुक्त गावाची स्पर्धा असते, पण या आघाडीचं बघितलं म्हणजे खुर्चीसाठी एकमेकाच्या तंगड्या ओढून तंटे करणार, ते बी बाईच्या चरणावर. अहो आधी महाराष्ट्राच्या हितासाठी दिल्लीला जाऊन तंटे करा. नाकर्ते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. तरणा ताटा पोर होता व माझा, कच्ची बच्ची हाय ती घरात. सावकार मागं लागलं, नाही झेपलं, मग घेतला ना फास लावून. गेल्या जीवाची भरपाई म्हणून मदत देणार, पैसे देणार म्हणले, पण अजून काय बी पत्ता नाही. नाकर्ते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा. किती बी जय हो केलात ना, तरी पाण्यासाठी आम्हा बाया बापड्यांचे पाय उन्हातानात सोलूनच निघतात, जनावर तडफडून मरतात. आणि आता सांगतायत मत द्या, पाण्याचा प्रश्न सोडवू. काय खुळ समजलात की काय? मग मागची 60 वर्ष काय केलं? नाकर्ते हटवा, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवा.